नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पटपट लाईव्हला जॉईन व्हा. पटपट सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. कमेंट करा. नमस्कार मंडळी, पटपट कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कमेंट करायची आहे मंडळी, कमेंट करा सगळ्यांनी. कुठून बोलताय तेही सांगा मला. तर आज मी तुमच्यासोबत माझा एक सगळ्यात माझ्या लाईफमधला मोठा अनुभव शेअर करणार आहे. मंडळी पटपट कमेंट करा. पाणी पाणी जीवा पहर. हॅलो, नमस्कार. प्लीज लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला कोण आहे सीसीवर हे मला समजणार नाही मंडळी. तर प्लीज कमेंट करा. नमस्कार. लाईक केलेला आहे कुणीतरी आणि सीसीवर कोणीतरी आहे पण बोलत नाहीये, असं का? बोला मंडळी. सीसीवर लपून राहायचं नाही. सीसीवर लपून राहतात का मंडळी? नाही, बोलायचं असतं. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा. हाय प्रांजल, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुझं. जय जय महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी, बाबो उडवा झोपा आमचं सॉन्ग बोलून. झोप उडवा झोप आमच्या सॉन्ग बोलून. अरे बापरे, झोपलेलास का भावा तू? सीसीवर लपून लपून बघत होता, कमेंट करत नव्हता. उठ उठ, वाजले बघ किती. जस्ट किडिंग ग वेडूबाई. उठा उठा, सकाळ झाली. प्रियाच्या लाईव्ह वरती यायची वेळ झाली. नाईट शिफ्ट करून आलोय ग. बापरे बापरे बापरे. झोप झोप, आराम कर आराम कर. मम्मीने जेवण नाश्ता बनवला असणार गरमागरम. ब्रश कर आणि नाश्ता खाऊन घे चल. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा. भीतीन आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो,
शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, घरचा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. भगवान हा टायकर म्हणतोय जस्ट खूप डेज नंतर दिसलीस तू. तूच नाही दिसत, येतच नाही, कामाला बिझी ना तू. उडाली झोप. म्हणून तर मी लाईव्ह आली. सुखानं झोपू देणार नाहीसच ना. नाही, उठ उठ तू. सुखाने नाही, सुखाने नाही झोपू देणार. हा टायगर म्हणते जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. मंडळी पटापट कमेंट करा. कमेंट कोणाच्याच येत नाहीयेत, फक्त सीसीवर लपून बसले आहेत. खाली उतरा, कमेंट करा. कोकण प्रीती लाईव्ह आली आहे. अजून कोणाला कोणतं गाणं म्हणायचं आहे तर सांगा मला, मी म्हणू शकते. पटकन पट पट पटापट, लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएगी झटपट पटापट. पटापट कमेंट करा मंडळी. हा टायगर वातावरण कसं आहे? गरम आहे का? गरमी आहे का? लवकर लवकर कमेंट करा, नाही तर झोप उडवण्यात येईल. ये झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक बच्चा. गल्यात. हाय चिन्मय, हाय ताई, आज लवकर आलात. हा रे, सध्या वॉच टाइम कंप्लीट करायचा आहे. सो एकदा मॉनिटाईज झालं की निवांत राहता येईल. त्यामुळे म्हटलं, आणि गावी गेलं की कसं रे, थोडं माहेरी राहणार, थोडं सासरी राहणार. माहेरी वायफाय वगैरे नाहीये, मग मोठे मोठे लॉंग जे ह्याचे काय ते लाईव्हचं मी जास्त असे टाकू शकत नाही, कारण अपलोडच होणार नाही. इथं वायफायला जर मी अपलोड करायला टाकले ना 2-2 पावणे 2 घंट्याचे वॉच ह्या लाईव्ह, तर सकाळी अपलोड होतात. अजित दादा म्हणताय दिलवाले हे गाणं म्हणा की. दिलवाले हे बघते. हा हाय चिन्मय, मी स्वाती महाराष्ट्रातली म्हणते. मेरी प्यारी मौसी कैसी हो? मैं अच्छी हूँ. हाय गौरव दादा. ए कुडाळकर, कुडाळकर इलो, कुडाळकर, आमचं कुडाळकर इलो. स्वागत असा कुडाळकर, प्लीज लाईक कर. स्वाती ताई, अजित दादा, चिन्मय, प्लीज लाईक करा मंडळी. मैं दिलवाले. चिन्मय म्हणते लाईक डन, लाईक डन. थँक्यू थँक्यू. पटापट कमेंट करा मंडळी, पटकन कमेंट करा. काय तुम्ही किती वेळ लावता? चिन्मय नाश्ता झाला का? सॉरी, नाश्ता झाला. गौरव दादा काय रे आज खाल्लं? आज काय खाल्लं? धूप से निकल के छाँव से फिसल के हम मिले जहाँ. हो झाला नाश्ता म्हणते विजय दादा. नमस्कार. लाईक नंबर 6 ताई. श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई ब्रेकफास्ट झाला का? हो दादा झाला आमचा ब्रेकफास्ट. कामं सगळी उरकली. अजी दादा ताई बोकाड खायला या की. बोकाड कापताय का? येते. अजी दादा कुठून आहात तुम्ही? मी स्वाती म्हणते भिंडी की सब्जी खाई. चिन्मय मध्ये कच्चा मसाला भात आणि खोळी आमटी खाल्ली. अरे आता ती खोळी 2 झाली असेल.
कालची आमटी जास्तच खुळी झाली असेल. विजय दादा म्हणते हे हाय जम्मू कोकण गर्ल स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. ट्राय करे हा. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. एम राहुल साष्टांग नमस्कार टीचर. साष्टांग नमस्कार. घालतोयस का पोरा? स्वागत आहे एम राहुल. कसा आहेस भावा तू? टीचर नाश्ता केलात का? हो झाला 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 आमचा नाश्ता. चला हा. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुमचा प्रसन्न होतला मन. तुमचा प्रसन्न होतला मन. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसवली गाव. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसवली गाव. जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमच्या कोकणचं नाव. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुमचा प्रसन्न होतला मन. जांभळा करवंद फणस काजू नारळ पोपळी चोबागो. कोकणची शान जगात मिरवता देवगडचा आपूस आंबो. सुपारीचा झाड कोकमाचा झाड दरात केळीचा दावण. सुपारीचं झाड कोकमचं झाड दारात केळीचं वन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. इथं प्रसन्न होतला मन. टीचर मी आलो खोडकर विद्यार्थी. चल बस पटकन. खोडकर अजित म्हणताय ताई सोती ताईला पण बोकड खायला ये की. अगं सोती ताई तू ये की बोकड खायला. गॉडफादर म्हणतायत गुड मॉर्निंग. इले इले गॉडफादर स्वागत आहे तुमचं. कसे आहात? गॉडफादर म्हणते गावी जाणार होता ना. हा जाणार आहे. मग काय झालं? जाणार ना गॉडफादर दादा. 23 जाणार. 28 पोहोचणार. योगेश दादा म्हणते शुभ सकाळ. लग्नाचा सीझन चालू झाला आहे. लग्नाची गाणी म्हणा. ओके लग्नाची गाणी म्हणू का? नक्कीच म्हणेन. चिन्मय म्हणते मॅडम मी 12वी क्लासला होतो. तेथे 70च्या वर पडलेल्या मुलांना ट्रॉफी आणि भेटवस्तू ट्रॉफी आणि भेटवस्तू देणार आहेत. मला खूप आनंद झाला. कॉंग्रॅच्युलेशन यार. खरंच चिन्मय खूप मेहनती आहेस तू आणि असेच पुढे चांगली मेहनत करत राहा आणि नक्की तुला सक्सेस भेटेल. विजय दादा म्हणते 100 में से 100 नहीं रेली नहीं 1000 रेली वॉइस. सॉरी दादा एवढं काही जमलं नाही पण ठीक आहे. चाक्के बाबासाहेब म्हणते मॅडम तुम्ही या. थँक्यू. योगेश दादा यशस्वी कुठे गायब झाली वाटतं. काल रात्रीच्या लाईव्ह मध्ये आलेली चिन्मय दादा. योगेश दादा
चिन्मय म्हणतोय हो मॅडम थँक्यू. योगेश म्हणतोय काल कणकवलीमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. हा मी बघितलं खूप पाऊस झाला ना. विजय दादा म्हणतायत माझ्या वरचा कमेंट नाही वाचली. कुठली दादा? ओके, टुडेज ब्रेकफास्ट साऊथ स्टाईल उपमा विथ ऑल व्हेजिटेबल्स मिक्स विथ टी अँड खारी. वा रे वा, लय भारी लय भारी, लय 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 भारी. मंडळी पटपट कमेंट करा, कमेंटच येत नाहीयेत. चिन्हमध्ये आमच्याकडे फक्त ढगाळ वातावरण आणि वारं सुटलं होतं. हो का? इकडं तर हवाच आहे तशी. मला वाटतं यावेळी लवकर पाऊस येईल असं वाटतंय ना. डोंगर रांग कोकणात आमच्या दशा होता, डबल वारीचो फेमस नमन झाकडी शक्ती तुरा नृत्य करणं चक्कास. राहतो एकची. योगेश दादा ताई लाईक केलं आहे. चल बाय, कामावर निघालो. बाय योगेश दादा, टेक केअर. राहतो एकची. तर ही कोणी खरा तो एकची धर्म कोणी कोणी आपल्या स्कूलमध्ये वगैरे प्रार्थना केली आहे. चिन्मयमध्ये ताई तू कुलू मनाली कुठे आहे? कुल्लू मनाली मला पण नाही माहिती मनाली कुठे आहे, पण तिकडे बर्फ वगैरे पडतो. योगेश दादा म्हणते ओके. विजय दादा म्हणते इफ यू सिंग विल शेअर लिंक इन एनी ऑफ युअर पोस्ट स्पेशली वन फोटोग्राफ यस्टरडे आय वॉज इन अक्कलकोट सोलापूर मध्ये येता येता फुल रेन चालू झाला. ओके, खूप पाऊस झाला का? पटापट कमेंट करा मंडळी. मॅडम तुम्हाला रफ भाषा येते का? रफ भाषा नाही येत यार, मला ती आवडते भाषा, रफ भाषा. तुला येते? तुला येते का? विजय दादा कोणता पोस्ट सांगताय, लिंक सांगताय? आकाश कुमावत, हाय हॅलो आकाश. विजय स्पेशली वन पॅराग्राफ विच विल सूट यू सून. झुक झुक गाडीत बशान आम्ही करता बघा तो माझा खिदीक मधून दर्शन देता आमका निसर्ग राजा. हा पॅराग्राफ विल यू मेक फील रिअली कमिंग होम. ओके, ऐकते मी, ऐकलाच नाही असं मला वाटतंय. चिन्मय म्हणतात तरफाई जेर तर रफा रफा तरफाई जे र फेवली कारफाय.
तर ताई जेवली काय असं असणार आहे ना. ताई ता रफाई जेवली जे रफाली. कठीणच आहे. योगीराज दादा गुड मॉर्निंग. चिन्मय बोलतोय हो बरोबर. ला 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 ना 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 ना. हो बरोबर. योगीराज दादा स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही? नाश्ता वगैरे झाला का तुमचा? स्वर्गापेक्षा खरा तो एकची धर्म कोणी कोणी आपल्या स्कूलमध्ये वगैरे ती ऐकली आहे प्रार्थना, किंवा त्या प्रार्थनेसाठी तुम्ही उभं राहिलेला बोलायची का ती प्रार्थना, खरा तो एकची धर्म? खरा तो एकची धर्म जगाला प्रेम हर पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम हर पावे. जगीचे हीन अतिपतित जगीचे दीन पद दलित तयाना जाऊन उठवावे जगाला प्रेम हर पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम हर पावे. सदाचे आर्त अतिविकल जयाना गाजती सकल तयांना जाऊन हसवावे. चिन्मय दादा म्हणते बरोबर. योगेश दादा म्हणते हो चहा झाला आहे. चहा नाश्ता तुमचा चहा नाश्ता हो. योगीराज दादा झालं आमचा चहा नाश्ता वगैरे झाला. आता लाईव्ह चालू आहे, मग व्हिडिओ शूट करायचे. लाईव्ह संपलं की मग जेवण बनवायचं, मुलांना आणायचं, नंतर त्यांना जेवण पाणी द्यायचं, नंतर मिस्टर येणार त्यांच्यासोबत स्वतः जेवायचं, भांडी कुंडी करायची. एवढं काम असतं दादा, योगीराज दादा आम्हाला. पण काय काय लोकांना असं वाटतं की लाईव्ह घेणाऱ्यांना काही फक्त काम नसतं, उठली की सकाळी फक्त लाईव्हलाच बसतात. पण एका फौजी पत्नीला किती कामं असतात ते अशा रिकामटेकड्या माणसांना कळणार नाही. बरोबर ना योगीराज दादा? काय म्हणताय? रिकामटेकड्या माणसांना कळेल का जे दुसऱ्यांच्या लाईव्हला फुकटचं तोंड घालायला येतात ते ना, ज्यांचा काही एक स्टेटस नसतो, अशी माणसं पण येतात. अच्छा साई गुरुजी खरा तो एक धर्म. येस दादा. आपण शाळेत म्हणजे आम्ही पण शाळेत असताना प्रार्थना रोज म्हणायचो स्कूलमध्ये. दिवस खूप छान होते. खरंच खूप ते दिवस खूप भारी होते. खूप म्हणजे खूपच. कौन कहता है कौन कहते हैं भगवान आते नहीं. कौन कहते हैं भगवान आते नहीं.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम् कौन कहते हैं भगवान आते नहीं कौन कहते हैं भगवान आते नहीं तुम मीरा के जैसे बुलाते नहीं तुम मीरा के जैसे बुलाते नहीं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम् चिन्मय म्हणतोय आमच्या शाळेत हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे माणसाने माणसासम वागणे ही म्हणत होतो. वा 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 खूप छान. योगीराज जाधव म्हणते नका लक्ष देऊ चुकीच्या कमेंट करे. येस येस तो गायबच झाला त्याला असं सडतोडून उत्तर दिल्यामुळे. गॉडफादर मध्ये आणि जाताना थोडा बर्फ घेऊन जा इकडे खूप गरमी आहे. नाही दादा मी जाताना पाऊसच घेऊन जाते बघा. मी आली की कोकणात पाऊस येणार बघा. योगीराज दादा म्हणते आवाज चांगला आहे. थँक्यू दादा. चिन्मय म्हणते ओके बाय मॅडम. अरे मॅडम बोललास परत. चिन्मय तू मॅडम बोललास. कौन कहते हैं भगवान खाते नहीं कौन कहते हैं भगवान खाते नहीं कोण पाऊस नको रे बाबा आमच्याकडे आहे भरपूर. कुठे पाऊस आहे दादा तुमच्याकडे. सॉरी सवय झाली आहे. ओके श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. गॉडफादर म्हणतायत हा मग आमच्याकडे काल खूप पाऊस झाला. हो का म्हणून पाऊस नको का पाऊस नको म्हणजे 12 महिने का पाऊस उन्हातच राहत का. गॉडफादर म्हणतायत हा मग आमच्याकडे काल खूप पाऊस झाला. चिन्मय म्हणते ताई मी जातो कधी नंतर येईन. ओके बाय बाय. दुपारी ये 1:15 वाजता. गॉडफादर म्हणताय तिकडचा पाऊस नको. कुठला कोकणातला पाऊस नको म्हणताय का. मुळेच नव्हतं रे काना माझ्या मना मुळेच नव्हतं रे काना माझ्या मना तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना तुझ्यासाठी सोडिले घरदार तुझ्यासाठी सोडिला संसार तुझ्यासाठी सोडिले घरदार तुझ्यासाठी सोडिला संसार कृष्ण वाजवितो काय ते बासरी वाजवितो काना वृंदावना बासरी वाजवितो काना वृंदावना तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे तुझ्यासाठी आले वना. काश्मीर का रे पगले काश्मीर का बारिश नहीं चाहिए. आता दुसरं गाणं रडू नको बाळा मी पाण्याला जाते. ओके म्हणते. हाय धनल भिडेभाऊंसाठी गाणे गाते का. येस आज भिडेभाऊंची आणि माझी अॅनिव्हर्सरी आहे ना म्हणून मी गाणं गाते. गॉडफादर म्हणते रडू नको बाळा मी पाण्याला. ओके रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते लोण्याचा गोळा तुला खायला देते लोण्याचा गोळा तुला खायला देते खायला देते पाणी घेऊन येते पाणी खायला देते पाणी घेऊन येते
भिडे भाऊ पहिल्यांदा पाहायला आले, तिथून लग्न झालं, हा प्रवास सांग सर्व. ओके, सांगते सांगते. असं काहीतरी कोणीतरी विचारा की सांग, बरं वाटतं. सांगूया चला. माय लव्ह स्टोरी, माझी लव्ह स्टोरी सांगते, अरेंज वाली लव्ह स्टोरी. गॉडफादर. तर आमचं लग्न कसं झालं ठरलं हे सगळं मी सांगते. तर मूवी स्टोरी आहे. नाही, मूवी स्टोरी नाही आहे. तर माझं ग्रॅज्युएशन नुकतंच झालेलं 2015मध्ये आणि मी तिथंच माझ्या तालुक्यामध्ये कामाला लागलेली. म्हणजे बस 7,000 पगार होता आणि त्या 7,000त मी 3 महिन्यात पास काढून ठेवायची. हॉरर स्टोरी आहे. येस, हॉरर स्टोरी आहे तर मी नाही सांगणार. चल जाऊ दे, मी नाही सांगत. चल, मजाक मजाक मजाक, हर बात में मजाक क्यों करना पड़ता है ऐसे मजाक. नाही सांगत मी आता. नाही सांगत. सांगा सांगा. ओके, आता योगीराज दादा म्हणतायत म्हणून योगीराज दादा आणि गॉडफादर दादा म्हणतायत म्हणून सांगते. सांग ताई, असं नको करू. संदीप दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कुठून आहात संदीप दादा? चॅनलला नक्की लाईक करा सगळ्यांनी. धनल होते 7,000 ते गव्हर्नमेंट प्रवास. येस, बरोबर. तर माझ्या पप्पांना म्हणजे माझं लग्न करायचं होतं, त्यामुळे त्यांनी म्हणजे रत्नागिरीवरून. हो का? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. नक्की सपोर्ट करा. चॅनलला जॉईन होऊन बेल आयकनवर क्लिक करून. आपलं रोज 1:15 वाजता पण लाईव्ह असतं. तर पप्पांनी असंच मी कामाला निघालेली आणि मला बोलले की म्हणजे आईला आणि मला बोलले की असं की पोरगा एक कोणतरी येणार आहेत तालुक्यामध्ये, तिथं आम्हाला भेटायचं आहे त्यांना जाऊन. कुठून बोलतं? सुशांत कांबळे म्हणतायत. कुठून बोलतो? मी कोकणातली असोय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. श्यामदादा मध्ये मग आता झालंय ना मागचा विषय काय काढायची गरज आहे? काय विषय? कुठला विषय? भिडे भाऊंचं गाव बिव कशाला सांगायचं? ड्रॉवर मध्ये नेल कटर ठेवलं आहे. अरे काय कमेंट करताय? नेल कटर ठेवलं आहे. अरे बाबा, आज माझी अॅनिव्हर्सरी आहे ना, म्हणून विचारतायत माझी स्टोरी. अरे यार, तुम्ही लिंक तोडताय. चल, मला नाही सांगायचं, त्यापेक्षा मी व्हिडिओ बनवते त्याच्यावर. चला बाई, तिथं आहे का? गॉडफादर म्हणतात खूप खूप अभिनंदन. थँक्यू. सुशांत दादा हाय. धनल बोलतो व्हिडिओ नको ग. इथं तर मला 10 कमेंट येणार, मी कसं सांगू? सुशांत दादा म्हणतायत आंबे खाताय का कोकणात येऊन? संदीप दादा म्हणताय ताई तुला एनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा. दाजीला पण. थँक्यू संदीप दादा, थँक्यू सो मच. श्याम दादा म्हणताय हॅपी एनिव्हर्सरी. थँक्यू. लग्नाचा एक फोटो दाखव ताई. ओके, टाकते मी. शॉर्ट टाकते त्या लग्नाच्या फोटो मधली. आमचे प्रश्न आहेत ना लग्नांवर. ओके, विचारा मग प्रश्न काय असतील तर. मी दुपारच्या लाईव्ह मध्ये सांगणार, तेव्हा कशी सगळी माणसं असतात, सो मी तेव्हा सांगते. आधी स्टोरी सांगा मॅडम. दुपारच्या लाईव्ह मध्ये सांगणार आहे, आता नको. सुशांत दादा म्हणतायत देवगड. योगीराज दादा म्हणतायत हॅपी अॅनिव्हर्सरी. थँक्यू. आम्ही अजून सिंगल पोरं. बघते की आता आंधळी पांगळी लुळी मुकी बहिरी कशी पण चालेल का? माधवी ताई दुपारी भिडे भाऊंना वेळ द्या. हो दादा, आज फिरायला जातो की. धनल. संदीप दादा भिडे भाऊ एवढ्यात येतच नाही, 3 वाजता येतात. पुढची स्टोरी दुपारच्या लाईव्ह मध्ये आपण घेणार आहोत. सांगेन मी स्टोरी. आता इथं 4च माणसं आहेत, परत मला दुपारची सांगतील.
अगं ताई, तू तिकडे स्टोरी सांगितली, आता परत सांग. कशी पण नको का? भिडे भाऊंच्या आवडीचं जेवण बनवा. ओके धनल, ओके धनल, बनवते. आम्हाला फक्त आज आम्ही काय बनवणार विचारच केला नाहीये. खीर बनवणार. परत लग्नाचा कार्यक्रम ठेवा. चल, पैसे अहेर देणार तर लग्नाचा कार्यक्रम ठेवते. ओके. आज भांडू नको. अरे यार, काय तुम्ही मला समजता, मी भांडत असते असं वाटतं का तुम्हाला? गॉडफादर म्हणतायत आज भांडू नको ताई, आज भांडू नको ग ताई, भिडे भाऊ येतील घरी. ओ धरा बोलते भिडे भाऊंना मिसळ पाव आवडते, माहित नाही का माधवी ताई? भिडे भाऊंचं कसं आहे, मिसळ पाव केले की खूप खातात, त्यामुळे नको. गॉडफादर म्हणते रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. हे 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 अरे मंडळी, कुठं राहिलात? फक्त एक माणूस लाईव्ह वर बघतोय, बाकी कुठे गेले? संदीप दादा हसताय. संदीप दादा चॅनलला जॉईन व्हा, खाण्यासाठी तर करतात ना. हो हो हो. धनल, तुझं कसं चालू आहे अभ्यास वगैरे? आली मी. कमेंट करा, कमेंट करा. धनल बोलते तू मिसळ पाव केली तर ते विसरतील 2015ला केलेली चूक, नाहीतर त्यांना मन सतत खात राहील. त्या चुकीमुळे 2015 आधीचं जीवन मस्त होतं ते म्हणतील, म्हणून त्यांना आधीच केलेली चूक लक्षात येऊ नये म्हणून मिसळ पाव अजिबात नाही. मग त्यांना आठवायला पाहिजे क्षणाला ती चूक. अक्षय दादा म्हणते आज इतक्या पहाटे कशी काय आली? अक्षय दादा नाही रे, दुपारी पण येणार आहे. आता जरा ना मला जायला किती दिवस राहिले सांगते. आज तारीख 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 15 दिवस राहिले आहेत. चुकीला माफी नाही. येस. चालली तू आम्हाला सोडून? आम्हाला कुठे जाते मी सोडून? 15 दिवस लाईव्ह एकदम खूप घ्यायचं, चांगलं घ्यायचं. तुम्ही येत जा जरा मंडळी. अक्षय दादा म्हणतात मिसळ पाव नाही तर उसळ पाव. यार, पण मी भिजतच नाही घातले मटर वगैरे, कधी करणार? भिडे भाऊ आगे बढ़ो, हम आपके साथ है. धनल आपके साथ है. भिडे भाऊंना बांधूनच ठेवते बघ. भिडे भाऊंना मिसळ पाव बनव, आम्ही खुश होऊ. ओके. आज दाखवते तुम्हाला अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करताना. सिंपल करणार आहोत चौघं मिळूनच. कमेंट करा पटकन मंडळी.
अक्षय दादा आज माझी अॅनिव्हर्सरी आहे. ननल बोलते सिंपल का मिसळ पाव बनव, त्यांना काश्मीरमध्ये महाराष्ट्र जेवण दे. काय होणार सांग, संध्याकाळी मी परत नॉनव्हेज खाणार, मग आता खूप हेवी होणार. म्हणून विचार करते काहीतरी असं सिंपल बनवते. व्हेज चिकन बनवू का? अक्षय दादा म्हणते मी आता जॉगिंग करून आलो, मस्त 3.5 किलोमीटर जॉगिंग झालं. वाव अक्षय दादा लय भारी, करणं गरजेचं आहे. त्यांना सरप्राईज दे की. त्यांना सरप्राईज मी देते, मलाच कोण सरप्राईज देत नाही. आलाच कोण सरप्राईज देत नाही. ऐसा क्यों करे? पटापट कमेंट करा की. टनल आयडिया दे मला सरप्राईजची, काय काय मी सरप्राईज देऊ शकते. त्यांना सरप्राईज दे म्हणजे त्यांना ती चूक नाही वाटणार. तुला फटके घालीन. अमोल दादा गुड मॉर्निंग प्रीतिया म्हणतात. अमोल दादा खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीतिया लाईव्ह मध्ये. नाश्ता झाला का? गुड मॉर्निंग प्रीतिया. गुड मॉर्निंग प्रीतिया. ननल हे तुला चॉकलेट, हे तुला चॉकलेट. तुला नको ना, तू आता डाएट वर आहेस त्यामुळे मीच खाणार. अक्षय दादा म्हणते हॅपी अॅनिव्हर्सरी ताई. अक्षय दादा थँक्यू. थँक्यू अक्षय दादा. 10 इयर कंप्लीट झाली दादा आमच्या लग्नाला. 10 वर्ष. आणि ती 10 वर्ष कशी संपली यार मला समजलं नाही. आज मी म्हणते वाटतच नाही की 10 वर्ष झाली अशी लग्नाला. माझ्या वाटणीच पोरीला दे. अरे पोरीच खातात, पोरच खातात, मला काय भेटतच नाही. अमोल दादा म्हणते जस्ट उठलो झोपेतून आणि मोबाईल घेतला हातात तर तुम्ही दिसले. गुड मॉर्निंग म्हणावं म्हटलं. थँक्यू अमोल दादा. उठा उठा, सकाळ झाली, 11 वाजले, नाश्ता करायची वेळ झाली. अक्षय दादा म्हणते इकडे आता 6:30 वाजले सकाळचे. ओ मग किती वाजता धावायला गेलेलास दादा? 6 वाजता का? बोलते 10 कशी ग? 2015 झालं ना लग्न? नाही 2016. 2015 माझं ग्रॅज्युएशन झालं. 2001 मी पहिलीत होती, 2010 मी 10वीत होती, 2015 मी ग्रॅज्युएशनच्या वर्षात होती आणि 2016 मी माझं लग्न झालेलं. माझ्या वाटणीचं पोरीला दे. तेच ना. अक्षय दादा म्हणताय मी फक्त 10 वर्ष झाले. यू हॅव मेनी मोर. फक्त 10 वर्ष झाली. यू हॅव मेनी मोर टू गो अहेड. थँक्यू अक्षय दादा. अक्षय दादा म्हणते 5:45 गेलो होतो. ओके. धना बोलते तू लहान आहे आमच्याहून. लहान कधी? तू कोणत्या साल? तू कधीच आहेस? मी 93 मधली आहे. अक्षय दादा तू तुझी साल सांग, तू कधी झालास जन्म तुझा? धनल तू 26 वर्षाचा आहेस ना? ओके. डायरेक्ट पोरगा येणार आहे. आधी काय झालंच नाही का? कोणाला बाबा बोलले नाही का पोरगा असेल तर सांगा? नाही. अरे अचानक भयानक. विश्वास चव्हाण दादा म्हणतात गुड मॉर्निंग विश्वास दादा. दादा बोलते ओके.
अक्षय दादा म्हणते 97चा जन्म आहे माझा. 97चा, मी 93ची. म्हणजे तू माझा भाऊ 98चा आहे, म्हणजे तू 4 वर्ष म्हणजे माझ्या भावाबरोबरचा आगे पिछे. अमोल दादा म्हणते मी 92चा. ओके, एका वर्षांनी मोठे फक्त माझ्यापेक्षा. धनल, हा अचानक भयानक आले की शिक्षा देते का तू त्यांना? त्यांनी तुला सरप्राईज दिलं, आता तू बदला दे, सरप्राईज दे. देते सरप्राईजची आयडिया दे ना काहीतरी. पटापट कमेंट करा मंडळी, लाईक करा. हा युजर कोकण, प्रणाम कोकण कन्या, प्रणाम. कसे आहात तुम्ही युजर? मला सांगा मुंबईचं कोण कोण आहे? मुंबईचं कोण कोण आहे मला सांगा, कमेंट करा. मुंबईचं कोण कोण आहे तर मला कमेंट करा. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. ना डेंजर पाहिजे, डेंजर. मी मुंबई. ओके, मी मुंबईचा आहे बोला. ओके, मला सांगा मुंबईमध्ये असं काय काय आहे फिरण्यासारखं जे मी 2 दिवसात फिरू शकेल? हाय प्रतीक्षा, हाय ताई, कशी आहेस? मी मस्त आहे प्रतीक्षा, तू कशी आहेस? प्लीज लाईक करा प्रतीक्षा, युजर, धनल, सगळ्यांनी प्लीज लाईक करा. आली मी. हाय ताई, कशी आहेस? सांगा तरी मला, बघू कोण कोण सांगते. धनल युजर प्लीज सांगा, मुंबईमध्ये 2 दिवसात फिरण्यासारखं काय काय आहे, म्हणजे बेस्ट प्लेस सांगा मला. अरे खरोखर आहात की नाही मुंबईचे? पळालात सगळे. धनल बोलते एका दिवसात फिरू शकते मुंबईला, बस सुटते, सर्व दाखवते, लिस्ट असते मोठी, त्यातलं चॉईस कर. अरे नको रे, मला बस बीस नको आहे, मला फक्त ठिकाण सांग. मुंबईत गेट ऑफ इंडिया, मरीन ड्राईव्ह, म्युझियम, राणीची बाग आणि फोर्ट एरिया. एक मिनिट हा, मी हे स्क्रीनशॉट मारून घेते. राणीची बाग मध्ये आहेत का प्राणी? प्राणी सगळे आहेत का सांग मला राणीच्या बागेत. म्युझियम कोणतं आहे? मरीन ड्राईव्ह. मला अशी ना शांततेची, मुंबईत काही शांतता भेटणारच नाही. वॉटर पार्क वगैरे आहेत का चांगली मुंबईतली, म्हणजे त्यांनी स्किनला वगैरे कोणताच त्रास होऊ नये अशी वॉटर पार्क वगैरे आहेत का मुंबईत सांगा. जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्री मन कामना पूर्ती. अक्षर, मी पुण्याचा तिकीट बुक केला आज, पुढच्या महिन्यात मी पुण्याला. हो का अक्षय दादा, मग कोकणात पण ये, मी पण आहे कोकणात, ये. धनर बोलते टुरिस्ट बस असते ग. नाही रे, बस मधून नाही जायचं आहे.
आता लग्नाला 10 वर्ष झाले की स्किनला त्रास नको. अरे मला त्रास होतो रे, स्किन भरपूर सेन्सिटिव्ह आहे ना. म्हणजे त्या मागे मी ह्याला खेळली ना, काय ते कलरने होळीला, तेव्हापासून लय त्रास होतोय. हाय तनुजा, श्री स्वामी समर्थ, जय श्री कोकण, जय जय कोकण. युजर म्हणतायत राणीच्या बागेत एक भाऊदाजी लाड वस्तू संग्रहालयात सारी मुंबईच मांडलेली आहे. ओके गुरुनाथ दादा नमस्कार. म्हणजे राणीच्या, मला विचारायचं की राणीच्या बागेत प्राणी आहेत का बाबा? जाऊन असं बोरवलीला आहे ना ती राणीची बाग, मग पर्सनल जाईल तर पूर्ण खिसा खाली होईल. म्हणजे तनुजाताई म्हणते जय कोकण, जय कोकण. अक्षय दादा म्हणते पुण्याचा ट्रिप वरून एक्स्ट्रा मेंबर इकडे घेऊन येणार आहे. ओके ओके ओके, म्हणून चाललाय का? जय कोकण तनुजाताई. धनर बोलते राणी नाय प्राणी नाय, राणी नाय प्राणी नाय, राणी बाग भायखळा. आणि बोरवलीला आहे ते उद्यान आहे ते तिथं. गुरुनाथ दादा म्हणताय हो बोरवली. हाय राजकुमार दादा नमस्कार. कसे आहात राजकुमार दादा? आणि तुमचं कसं काय चालू आहे पुढची प्रोसेस? तर म्हणते महाग आहे टॅक्सी रिक्षा व्हॅन. अरे पण ते त्यांच्या टायमिंग मध्ये सुटायचं, त्यांच्या टायमिंग मध्ये बसायचं, कंटाळा येत होते. आणि पूर्ण ऑनलाईन बुकिंग असते का त्याची? तनुजाई म्हणते राका दादा माहित आहे का, त्या ताई दिवशी राणीची बाग लाईव्ह होती. संजीव गांधी. ओके हा संजीव गांधी. गुरुनाथ दादा म्हणते संजय गांधी उद्यान बोरवली. ओके ते कसं आहे, चांगलं आहे का? गुरुनाथ दादा म्हणतात जिजामाता भोसले उद्यान बायखळा. ओके. टायगर दाखवला होता. ओके ओके. राणीच्या बागेत. राजकुमार दादा आज 10वीचा रिझल्ट आहे 11:10. कोण आहे का 10वीचं? 10वीचं कोणी आहे का तुमच्या घरात वगैरे? धनर बोलते वेळेला महत्व असतं मुंबईत. हा मुंबईत तर महत्व असतच असतं. मुंबई फिरायची हाय आम्हाला, मुंबई फिरायची हाव, पण फिरवणारा धनर बोलतोय मी. योगीराज दादा म्हणते मुंबईत फिरण्याची ठिकाणं आहेत गेटवे ऑफ इंडिया, मरीन ड्राईव्ह, जुहू बीच, एलिफंटा लेणी, सिद्धिविनायक मंदिर. आणि तुम्ही कधी तुमच्यापैकी कोण वॉटर पार्कला वगैरे गेलेय का? वॉटर पार्क रिसॉर्टला सांगा सांगा, मला कमेंट करून सांगा. जो मला सांगेल ना त्याला मी माझ्याबरोबर फिरायला घेऊन जाईल आमच्या फॅमिली सोबत फ्रीमध्ये. सध्या टायपिंगची तयारी सुरू आहे. ओके टायपिंग करते का? आणि त्याचं हे कधी असणार आहे, म्हणजे जॉईनिंग कधी आहे दादा? मुंबईची कामं घडल्याचा काट्याप्रमाणे म्हणजे ग त्यांना बोलते भिडे भाऊने मिसळ दे मग सर्व सांगू. ओके देते मिसळ. पुण्याची मिसळ, पुण्याची मिसळ, पुण्याची मिसळ, पुण्याची मिसळ. हे चांदणी फुलानी मी तर रात्र हानी हाता नाही. अरे माझी मान दुखायला लागली रे बाबा, म्हणून मी जरा असं रेस्ट केला. करते मी 5 मिनिटात.
असं बोलते आता. मान मोडली रे माझी. पण मला असं बसून झोपून बोलायला आवडत नाही म्हणून मी असं बोलते. एकटी अॅनिव्हर्सरी साजरी करते एकटी खाऊन. नाहीच तर मी तुम्हाला पण बोलवणार ऑनलाईन लाईव्ह मध्ये, मी तुम्हाला पण बोलवणार केक कापताना. युजर म्हणते तुम्ही एकदा दादर ते विरार संध्याकाळी 6 वाजता लोकलने प्रवास करा, मग तुम्हाला खरी मुंबई दिसेल. मला नाही यायचंय मुंबईमध्ये लोकलमध्ये प्रवास करायला. अक्षरशः मी ना घाबरते तिथं. माहितीये काय होतं माहितीये, म्हणजे लोक एकमेकांना असे चिमटे काढतात मुंबईमध्ये, असं खेचतात, केस ओढतात. हे बघूनच माझ्या ना म्हणजे काय म्हणतात ते, भीती वाटते यार. काय करतात त्या बायका, एकमेकांना मारतात, झोडतात. योगीराज दादा म्हणतात चला जातो. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. हो हो चला दादा, आता मी पण लाईव्ह संपवणार आहे, माझी पण बॅटरी संपत आली. धनल बोलते प्रीतियाची मान मोडली म्हणजे प्रीतिया मानमोडे आजपासून तू. ओ मी प्रीतिया मानमोडे का? ओके. हाय सुमित्रा ताई नमस्कार. उन्हातानाचा रस, उन्हाचा रस उन्ही ते आज आहे ना गाणं, रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय. राजकुमार दादा म्हणतात पहिले टायपिंग होईल, नंतर डॉक्युमेंट चेकिंग होईल आणि त्यानंतर मुलाखत होईल. ओके ओके, खूप प्रोसेस आहे ना. सुमित दादा स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन नाही झालात सुमित दादा. जा जा मिसळ बनवायला घे. या जसं काय हा धनलच खायला येणार आहे तसं. जा जा मिसळ कर, जा जा मिसळ कर. काल जर आयडिया दिली असतीस तर मी काहीतरी भिजत घातलं असतं. केलं सबदी. ओके ओके केलात का? मला तुम्ही दिसत नव्हता सबस्क्रायबर लिस्ट मध्ये म्हणून. युजर दादा म्हणतात मग मान धरून बाजूला ठेवा. ओके मी आता तेच करते. आणि मिस्टर आले की म्हणणार जेवण नाही बनवलं. नाही रे ओ, आज मान काढून बाजूला ठेवलेली आणि झोपलेली. हो ना. अक्षय दादा लोक कोकणाला आली की उन्हाळा सहन होईल का तुला? दादा आम्ही जेव्हा कोकणात जाऊ ना तेव्हा उन्हाळा संपलेला असेल आणि पावसाची सुरुवात झालेली असेल असं, कारण आम्ही पोचतोय 28ला आणि 8 तारीख पासून म्हणजे 8-10 तारीखला पासून पाऊस पडणारच. धनल बोलते भिडे भाऊंना किती टेन्शन असतं, जरा बनव ती चूक विसरू दे म्हणून सांगतो. हो का? तुला तर लय भिडे भाऊंची काळजी रे धनल. प्लीज लाईक करा मंडळी. अमोल दादा म्हणते म्हणजे तुला आता काय म्हणावं, हातात कॅडबरी असून तुला चॉकलेट पाहिजे असंच वाटतंय म्हणजे काय अमोल दादा? सुमिता दादी आज काय बनवलं साधं जेवण? आज अजून बनवलं नाहीये दादा, आता बनवणार. आता मी जाते आणि पनीर घेऊन येते आणि नाव काय ते रेसिपीचं, कढाई पनीर बनवणार. कढाई पनीर आणि रोटी, बटर रोटी. तर बोलते भिडे भाऊ देशसेवा करतात मग त्यांची काळजी आपण नको का करायला सांग? हो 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 तू लय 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 काळजी करणार रे पोरा. अमोल दादा म्हणते कोकण पाहण्यासारखी मज्जा नाही महाराष्ट्रात आणि तू म्हणती कोकण फिरायची, मुंबई फिरायची. नाही दादा तसं नाही. आता मी कोकणात जाणारच आहे ना 1 महिन्यासाठी. एक नाही 45 दिवसाची सुट्टी आहे. मग मी काही कोकण फिरल्याशिवाय राहणार आहे काय अमोल दादा? पण आता मुंबईला मी 2 दिवस राहणार आहे तर म्हटलं मुंबई पण फिरायची, सगळं एक्सप्लोर करायचं. मी मथुरा फिरली आहे, नागालँड फिरली आहे, लखनौ फिरली आहे, अजून काय आता ही जम्मू फिरते. सगळं फिरायचं, एकच फिरायचं नाही सगळीकडे फिरायचं. अक्षय दादा एवढ्या लवकर कुठे संपवायचं?
संपायचा उन्हाळा संपणार दादा, संपणार. 8 तारीखला मिरग असतो ना, मिरगाला हे पाऊस लागतो. पनीर नको, मिसळ पाव देशी. अरे मिसळ पावसाठी ते कडधान्य भिजत घालावं लागते यार. आणि संध्याकाळी आम्ही नॉनव्हेज खाणार. सुमित दादा म्हणताय पनीरचं नाव ऐकून तोंडाला पाणी आलं. दीदी पटकन बनव. हो दादा पटकन बनवते, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. हा मी तुम्हाला सांगू का, तुम्ही रेसिपी बनवता का? रेसिपी बनवायची असेल तर मी पटकन सांगते, ऐकून घ्या. काय करायचं, एका साईडला पनीर आणायचं, कापायचं आणि त्यात दही, म्हणजे जास्त आंबट दही असायला नको, त्यात दही टाकायचं. त्यात सगळे मसाले टाकायचे, कोथिंबीर टाकायची आणि ह्याचं काय होते, सरसोचं तेल वगैरे गरम करून टाकायचं किंवा बटर लावून ठेवायचं आणि त्याला मॅरिनेट करून ठेवायचं. अद्रक आल्या लसूणची पेस्ट पण. ओके. आणि त्यानंतर त्याला ना दुसरी कढई घ्यायची आणि कढईत कांदा आणि टोमॅटोची प्युरी टाकायची, मसाले सगळे टाकायचे थोडेफार कलर येण्यासाठी वगैरे, म्हणजे काश्मीरी लाल मिर्च वगैरे. आणि त्यानंतर ते झालं ना की त्यात थोडीशी शिमला मिरची टाकायची बारीक कट करून, म्हणजे उभी उभी कट करून, आणि त्यात ते पनीर टाकायचं आणि वाफेवर शिजवायचं, पाणी जास्त घालायचं नाही. मग ते तेल सुटणार ना आणि भारी लागतं बटर रोटी सोबत. अक्षय दादा म्हणते मी आज चिकन बर्गर खाणार. वाव. पण मला बर्गर वगैरे नाही आवडत, मला ना पिझ्झा पण एवढा आवडत नाही. मला असं नॉनव्हेज वगैरे खायला खूप आवडतं. वेगवेगळ्या डिशेस. धनल बोलते मुंबई ही उत्तर कोकण आहे भावा, जरा माहिती घे नीट. कोकण म्हणजे नुसतं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग नाही भावा, पालघर, रायगड, ठाणे, मुंबई शहर आणि उपनगर ही तितकी सुंदर आहे, जरा आतली गाव सुद्धा बघा. तेच मला सगळंच बघायचंय. सुमित दादा म्हणते दी छान रेसिपी. येस दादा, सोपी आहे, करून बघ. पनीर फक्त आण आणि त्यात दही आणि जे जिरा पावडर, धने पावडर, कसुरी मेथी, बटर, मीठ, हळद हे सगळं घालून मॅरिनेट करायला ठेव 15-20 मिनटं. आणि नंतर कांदा टोमॅटोची फोडणी घालून त्यात ते सगळं टाकायचं. पिझ्झा मला पण नाही आवडत, बर्गर, फक्त बर्गर आवडतो. ओके. अरे एक अक्षर, आता तुला एक सांगते, मी जेव्हा ना ह्याला गेलेली, म्हणजे ह्याला KFC ला गेलेलो आम्ही, आणि रे तिथं आम्ही काय काय घेतलं, म्हणजे बर्गर नाही घेतलेला, एक बर्गर घेतलेला, बाकीचे हे असतात ना विंग विंग वगैरे असतात त्या, क्रिप्सी विंग वगैरे हे घेतलेलं. आणि ना अजून काहीतरी एक घेतलेलं. अरे ते खाल्लं ना आणि असं पोटात काहीतरी वेगळंच व्हायला लागलं, नुसती पोटात आग झाली ती झालीच, आणि झोप येईना रात्रभर. असं का होत असेल माहितीये का? सुमित दादा म्हणते नक्की बनवेल पनीर दी, आता कॉलेजला जातो. बाय दी. बाय सुमित, बाय बाय, टेक केअर. अरे देवा आहे बघ सुमित, मी इथून बाय बाय करते, हात हलवते, कॅमेरा ऑफ आहे. आपण सगळं एक्सप्लोर करायचं, बरोबर की नाही? मुंबई, सगळं सगळं सगळं. यावेळी मला खूप सगळी प्लेसेस कव्हर करायची आहेत. खाली लोटंग बंदीन चरण, डोळ्यानं पाहिलं रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळी म्हणे नम. तमेव माता पिता च मेव, तमेव बंधू सखा तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा पूजा करावा. धनल बोलतोय या जा आता जेवण बनवायला, घे वेळ. ह्या का तर नुसती ना, ह्या का जेवणाशिवाय काय सुचनच नाही या येड्या खायच्या. धनल तुका नुसतं जेवणाशिवाय काय सुना नाही रे. एकला लाईव्ह
येणार नाही तू लाईव्ह. बाकीच्या पोरांची आई जेवण बनवते, ते बसतील 5 तास. तुझी अॅनिव्हर्सरी आहे, वेळ दे जरा पोरांना, भिडे भाऊंना बनव जा छान छान श्रीखंड पुरी तरी बनव. आता ना तुझ्या नुसतं हे बनव ते बनव, मला नाही बनवायचं काय, नुसतं हे बनव ते बनव. माझे मिस्टर काय सांगत असतात, नको ग नको नको, हे नको बनव, नको नको ग नको नको नको, ते नको तो नको. आणि योधानल ह्या बनव ता बनव, ह्या बनव ता बनव. डॅम्बिस आई असंच पिडत असतलंय रे तू. काय रे धनल, तुझ्या आईला पण असाच पिडत असणार, आई हे बनव आज ते बनव सांगत असणार ना. नक्की सांग मला, मका तर 100% वाटते असाच करत असणार. आई आज हे बनव, आई आज ते बनव. ते नको नको यासाठी बोलतात, ती तू चूक दाखवेल ना तुझी भीती वाटेल त्यांना, भीती त्यांना वाटेल. ओके ओके धनल ओके, बरं झालं, घाबरणं जरुरी आहे. बरोबर की नाही धनल, डरना जरुरी है. तुम ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, तुम ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, सुबह के पहले गाड़ी से वापस तुम जाओगे. तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे. कोकणातलं भूत आहे, जादू टोना करू आपण आणि काबीज करू. हे भगवान, ये धनल भी ना. अरे धनल, एवढे दिवस होतास कुठे तू पण. तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, तुम तो ठहरे. चल बाय माधवी भाभी, जातो मी आता. माधवी दीदी होती, आता भाभी झाली काय रे. चल मी पण संपवते. बाय बाय. आले जेवण करायला. मी अॅनिव्हर्सरीची वाट बघत बसलो ना. बाय बाय. संध्याकाळी मी दुपारी ये लाईव्हला 1:15 वाजता. ओके बाय बाय. काय करतेस ताई, आता जेवणाची घाई. प्रतीक्षा ताई, ताई मी एकटाच आहे लाईव्ह. चला मी पण संपवते लाईव्ह. बाय बाय. आता मला दुकानावर जायचं आहे, शिला आणायला जायचं आहे, बहुत काम है. बाय बाय बाय. तर प्रतीक्षा ताई 1:15 वाजता भेटू. बाय, टेक केअर.